आता आपण गोळ्याची आमटी करणार आहोत। त्यासाठी आम्ही मसाला काढलेला आहे, कांदा ब्राऊन केला आहे, धने घेतले, खसखस घेतली, दालचिनी थोडासा एक तुकडा आणि लवंग आणि अद्रक लसूण याप्रमाणे आपण हे एकत्र करून घ्यायचं आपल्याला। मसाला आता हे खोबरं पण आहे, ते खोबरं पण आता आपण थोडंसं परतून घेऊया। खोबरं पण आपण छान परतून घेतलेला आहे। आता आपल्याला हा सर्व मसाला मिक्सरमधून बारीक करायचा आहे, काढून घ्यायचा आपल्याला। तर कोथिंबीर पण आपण स्वच्छ धुवून घेऊन त्याच्यात टाकायची आहे। आता हा मसाला आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचा आहे छानपैकी। पण तेल टाकलेलं आहे। आता हा वाटलेला जो मसाला आहे आपल्याला चांगला छान परतून घ्यायचा। हळद टाकायची, थोडा तरीची मिरची पावडर टाकलेली शिमला, आणि घरी बनवलेला माझा मसाला जो आहे तो मी टाकला, कारण आपण हिरव्या मिरची टाकलेल्या आहे त्याच्यामुळे आपण आपल्या गरजेप्रमाणे आपण लाल तिखट टाकायचं आहे। छान परतून घ्यायचं आपण। त्याची आपण जे गोळ्या करायच्या आहे त्याची आपण रेसिपी करून ते तयार करून घेऊया। त्याच्यामध्ये हळद, लाल तिखट आणि मीठ टाकलं आहे, आणि त्याच्यात थोडंसं तेल पण टाकायचं आहे। बेसन पीठ, लाल तिखट, हळद आणि मीठ आता हे छान आपल्याला मस्त काढून घ्यायचं आहे। कोमट पाणी टाकायचं, छानपैकी आपण मस्त मळून घेतलेलं आहे। सर्व गोळ्या करायच्या याप्रमाणे असं केल्यामुळे ते छान होतात, चांगल्या फुलतात त्या। आता रसा छान उकळी आलेली आहे। आता पाण्याचा थोडा आपल्या हाताला हात लावून पाण्याचा हात लावून याप्रमाणे आपण एक एक वडी सोडायची अशी, एक एक सोडायची असा छान मस्त उकळून निघतात। गोळ्या छान शिजून निघलेल्या आहेत। हे पण किती सुंदर झाली आमटी गोळ्याच्या। भाजीला काही नसल्यानंतर आपण अचानक जर समजा पाहुणे वगैरे आले तर आपण हे आमटी करू शकतो, एकदम सुंदर लागते।